ना तलचल लाय काम करता नाही गो. वही काम लाय करता होळे मन बघसून शिकेला दिसता काम लाय करता बा. हा मुकारम गेल विश्वनाथ खडियत असेल कितकी नवे. हकाच किडनाय संचावे तुमको बुद्धी ना म्हणून आता एकल्या घरा दुखून हाणू मी इतल्यान बसीत असते आणि तेंची घरा दुखून अनेकले खाणू तिगल राज्य भार पडो चकवे राज्य पशी ती अनेक चिल्ली येईल आपल्या येती पडो चकई चंदेस भारी चुरकस तिक्क पण आमगेल विश्वनाथ पडो येत असेल की म्हणून. जीवे अय्यप्पा दिरसाल मी सांगो तिगेला उल्लोचक 7 दिन आम्हाला ती काली मक्क शिवलेल गोतस ती. थकाच हा म्हणजे मिगेल सुन्ने ह धडचक असली चल्ली दाव का म्हणून. तुमगेल आणि आमगेल घरची काणी तिके करा कस कश कसलत म्हणत गो आमणी तुम्ही अशी गावंतो आम्ही अशंगळींतो काकश गो एकुलात दत्ता. हाव काल दुकुन पळैतस तुगेल अम्मा कितले काम करता तू विश्वनाथ मागीर गोंड्याका पुरा कितले हेल्प केलींती तुगेल अनम मात्र बसील हल्ला ना पळे तेट मिगेल अनम म्हणकेची. ते चल्लीनुला तू ऐकल वे हा शिवलय ती. होई म्हणता ही दिरसाल मी सांगायची राब्बाती हाव ती कह धडैता. ए चलिए हंग्यो गो अमणी मिगेल अनम तू कापेतच पळवस मग कपेल म्हण कशी सांगतो तू चलिए यो म्हणले तू ए चल्ली हा चल्ली नवे दोग जण उठूचा. मिगेल अनम तू कापेलेल गो मग कपत दलदलरी विनता म्हण नाव काण अपेतसिली नाव काणी म्हणरी तू काची. हो होई वे ए चलिए अपेतस हा हूँ म्हणमु यो गो हंगा तुम खावा बाप्पा मामण अपेत वे इतले सान पायरी कितले चंद कोण उलयत गो बाप्पा मामण अपई गो पुता ऐकूचक कन्ना खित दता. हाव चंद कोण उलयत म्हणो आमगे प्रपंचन सगळ्यांकी गोतस बाप्पा मा. हा आणि तुक एक विषय सांगतो पळे मिगेल नाव पल्लवी म्हणो मक घरान सगळी अमणी म्हणो अपेतती बदा संका म्हणरी हावा अमणी म्हणो फेमस तुम्ही मका मणी म्हणा अपेत दैत्वा. हो तुगल नाव अम्मणी वे मक मत्ते क वचनी गो पुता. ते मत्ते वचनी बाप्पा मा सुरवेरी कन्ना वचका कन्ना गेला मात्र मत्ते वता काल दुकुनो सक्का जन हंग मक्का अमणी म्हणा अपेतसती तुमगेल कन्ना क गेलेल नामो. इकदाव का सिल्वे. हा तुगल नाव अमणी म्हण कळली नवे आणि तशी अपैता कसं की भारी भारी विनुतला गुलैतसिल मो तुगल अनम काम करना तशी अशी म्हणतसिल मो. होई बाप्पा मा हाव काल दुकुन पळैतस ती वनमाला का मस्त काम करता तो सच्ची मामो विश्वनाथ विनुता आणि आमगेल गोंड्याका पुरा जण ती हेल्प करतती तुम्ही मात्र बसील उठ्ठयाती हे कसं का म्हण. अबा बाबा एक दिसान चल्ली कितली उलैत गो आतितले म्हणालींती तू उल्लच कन्ना खितरत म्हणून आता प्रश्न निमगीर कुडले कितली उलैत म्हण जोर करतती नवे. नाही गो पुता इतले सांचल्ली इतले प्र उलैत म्हणरे भितरी खंकीची तुगल वनमालकन उल्ल लायकल दिसता नवे. अयो बाप्पा मा तू आणखी खंच कालन कस कोणे पुढी शिकून दिल उल्लचक ते कसने विज्ञान की समाज की गणिता हे पळेल रे कळता बा काल दुकुन हा पळेतस म्हण सांगतस तितले कळलं वे मक्का. हाव कोर्च कालक पूरा काम केला गो आता मक कुडवा ना. हो तशी दलरी तुमका काम कोण कोण हड्डू प्रजरलिंग दिसता नवे. अयो पुता तू कसे की म्हणलं किल गो कितलं वग्गी मिगेल कष्टर तू कोण घेतलं गो तुम्ही वही गो मी जमा काम कोण कोण मिगेल हड्डू प्रजोर गेलींत गो आता काम करच्या कुडवा ना गो तशी दावन हंग बसिली पुढ हाव कितलं काम करतसिल गो तसवे. मिगेल अनमयशी म्हणते बाप्पा मा सान प्रायर हाव काम कोण कोण हड्डू प्रजरला म्हणता दलरी तुमगेल म्हणके इतले पूर्ती बैसन असना आम्ही स्कूला दुकुन आइलतेत ना खान दिवचे मागिरी
हेल्थ करतती तुमका तितलंय कुडवाना दिसता नवे होई गो पुता मकत काय काय कुडवाना गो तशी मग कुडूच असेल दलरी हा वशीनु तबस्त सिल्वे कसने पुणी काम करत सिली काय काय कुडवाना गो मक्का हा मी गेला ना मी अशी म्हणता दलरी मक्के एक डाऊटस बाप्पा निमगी थावा कपचनजा त्या कसन प्रश्न मग निमगी गो पुता मी गेला ना मा सेम तुमगेल म्हणके एक बाप्पा मा काम करताना मी गेल हड्ड जरला काय काय कुडवाना म्हण सांगता तीची खवच्या बसलेली तिक कसने प्रॉब्लेम नसना चक्कुली निपट नरगडले बोज समेत आराम चब्बून खाता मी हड्ड जरला म्हणारी दात वर जोरका नवे खवच्या डायनेशियस का नवे तलरी हिक्का खवच्या कसने प्रॉब्लेम ना वरले प्र हड्ड जरला म्हणता मग हे प्रश्न मस्त दिवस तुकुन मनान तसिले काल दुकुन तुमको पडेता तुम्ही ना जस्त शीची खतन कसने प्रॉब्लेम ना तुमका सकडान खलेल म्हणके खतती काम करच्या मात्र हड्ड जरला कुडवना म्हणतती हे कशी म्हण ती नंबर आहेत देस किती उलेत गो तू दड्ड कासाची हा हे वे सीम मी गेला ना म्हणे अशी सौचे मक्क दिसता तू आणि ती एका क्लासन शिकेल की म्हण सेम टू सेम अशी सौची तिने हा मीठ खाल्लेल तिथलं तू सीत खायनी मक्का उलच येतवे तू हा वे तिथल्यांची मी गेला नमके नाही सांगता असता अमणी एक चोर हंगेत गो हा आईली गो आबा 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 तुम्ही सांगेल बाई म्हणता गिरसाल मिरसांगची ಚೆಲ್ಲಿ आमगेल वनमालाक धडचक ಈಚಿ ಸಂಪಳೆ ಐತಿ ಅಮ್ಮಿ ಏಕ್ ದಿವಸ ಕತ್ತೀರ್ ಮಣ ಹಂಗ ಇಲ್ಲೇ ಹಂಗ ಗಮ್ಮದಲ್ಲೇ ತಶ್ದವನ್ ಕಾಲ್ ರಬ್ಲಿಂತ ಹಂಗಾಚಿ ಆಚ ನೀವತ್ತತಿ ವನ್ಮಾಲಕ್ಕ आणि स्कूल असनवे आमका चुकंग घेऊ तशी ना होई 2 दिवस कशी गेल्ले म्हणून कळली भारी गंमत झाली आमका मकई तुम्ही पुराईले भारी खुशी दल्ले गोंडीक मस्त काम दिल हावे बेजार कोण गे नगो अयो बेजारनी कसने नावन मलका मक भारी खुशी दल्ले घरांतो अम्मनी ಹೊಳೆ मा कसने काम करचे सोणती तू अनिके सानी आता करची नाही तू अज्जी बरे म्हणतती हंग तू मग काम करचे सोडलवे मक भारी खुशी दल्ले अम्मी तुला तर आपल्या घरावच वेळ जाता मागीर अन्नाला आणि अम्मालागी अम्मी पेट्ट खावकदायत उगोगी बाहेर सोर्या तुमको कोणाकही बुद्धी ना की म्हण पाते वनमालकन इतले कामामध्ये तो होड पडावणंतो पत्रड सिजचा गल्ला त्या पत्रड करचक तिक कितले काम देला आता मी सोन गेले रे तिक बेजार दायनवे अनेक अर्ध घंटे तो पत्रड सिट्टा बा ते घेऊन वच्चेत नवे अमणी तशने निमगू चनज गो तुक मरी अदनावे तिक कसले जोर करते तो बा तुमक घरा होच्चा म्हणूच हांव पत्रड केलेले तशी सांग तक वनमालका तू पत्रडे वट्टू बटी वेरे दित्ता नवे नाही तू विसरले रे म्हण हा उडगास केला तितल्यांची अमणी हे भारी चढ दल्ले चढैना उडैना वनमालक कितले दित्ती तितले प्रहरचेंची होळे माक पद्मा पज्जक मैनात मम्माक सुरेख मय्यक इतले तुमगे ते दाव का मगे आमगे ते वेरे 3-4 जण असत नवे नाही आम्ही हंग खाल्ली ती दलरी थई घरा गेल मगिरी अम्माने अन्नन खत्ताना आमके दावका नवे तशी दान हा निमगिलेल तितल्यांची तुको कसने बेजार दल्वे वनमालक्का अयो नागो अमणी तू अश निमगिलेल मक भारी खुशी दल्ले ಖುಷಿ ಇದಲ್ ಮೊಂಡ್ ಸಂಗು ನಾಕ್ವನ್ ಮಾಲಕ್ಕ ಅನಿಕೆ ತಿಗೆಲ್ ಪಟ್ಟಿ ದಿಗದತ್ತ कसने मन वनमालक्का तुम्ही पुरा हंगशक मस्त पुण्य केलेंती आमका हंगावरी रूक झाड थई कसने ना स्कूल दल्ले घर दल्ले आम्ही 4 जण खेळका हंगा खेळच्या कोणे जाऊका म्हणून ना एक रूक चढचे देऊनची केलेली पुरो टाइम पास करता तुक हंगारप कमणा शिसले रे मिगे लगे एक आयडिया अस जाल्यार ते आत्त करू नाय ना एक 10-15 वर्ष तू रक्कदायत अय्यो मक्क त्या विश्वनाथल गळे बंचक पडायचं सत्वे हे साधी ना मम्मा तुम्ही पुराजन ओप्पूच्या पुरोती ओप्पू येता बा मिगेल तसल चंदी चल्ली बुदन चल्ली खई मेळतती जाल्यार मक्क मात्र नक्क तो मिगेल पुत्ता कसा उडिदल्ला गो तुगेल पुत्ता कसने उडिदायनी पूरा चढ
मागीर या तितले सांगतसिली हे हडलींत राबचक पुण्य कोरका म्हणू ते पुण्य तुक नाकवे होई गो म्हणी तू हे घरा सून जाऊन आयला रे आमक थंय हप्पोळो वडी आणि तत्तावळी पत्राड उbbटी पुरा मेळत गो एक मन कर गो अन्नम सांगचन तू एक पॉइंट असे नवे आलोचन करता गला रात्याची उत्तर दीना हवा कसं आलोचन करतस गो तू मग कत उभय संकट गला मग विश्वना तू तितके मुनिष्ट ना गलरी वनमालकन केलेले उbbटी खाण हे पुरा पळैताना एक मन